गोंदिया जिल्हा जंगलाने व्याप्त असा जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यात नवेगाव नागजीराव व्याघ्र प्रकल्प हा सुरू असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि त्यातच वन्य प्राणी वाघ दिसत असल्यामुळे नवेगाव नागजीराव व्याघ्र प्रकल्पामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढते त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वन विभागामध्ये महसूल सुद्धा गोळा होत आहे तर गोंदिया जिल्ह्यामध्ये नवेगाव नागजीराव व्याघ्र प्रकल्पामध्ये तीन महिने एप्रिल मे जून या महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक हजेरी लावत असतात गेल्या वर्षी पंधरा हजार पर्यटक या तीन महिन्यांमध्ये नवेगाव नागझीराला भेट दिली होती मात्र यावर्षी पर्यटकांमध्ये वीस टक्क्यांनी वाढ होऊन सतरा हजार तीनशे बत्तीस पर्यटकांनी या तीन जिल्ह्यांमध्ये नवेगाव नागझीरा व्याघ्र प्रकल्पाला भेट दिली मागच्या वर्षीच्या तुलनेत महसुलामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे गेल्या वर्षी एकतीस लाख ,00 साठ हजार रुपये महसूल गोळा झाला होता मात्र यावर्षी पर्यटकांची संख्या वाढल्याने बत्तीस लाख सतरा हजार रुपये एवढा महसूल शासनाला मिळाला यावेळी विदेशी पर्यटकांनी भेट दिली वाघ दिसत असल्यामुळे आणि इतर त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पर्यटकांच्या संख्या मध्ये वाढ झाली त्यामुळे येणाऱ्या दिवसात या व्याघ्र प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावर अजून पर्यटकांची संख्या वाढ होणार व शासनास महसूल सुद्धा गोळा होणार हे मात्र निश्चित तो इस टाइम तो यूजुअली हमारा है ना, ना जो भी टाइगर रिजर्व रहते हैं टूरिज्म चलता है द समर सीजन में तो हम लोग आंकड़े बारी पकड़ा तो यूजअली हमारा टूरिज़्म ज़्यादा रहता है तो अप्रैल मई और जून महीने में रहता है तो पिछले साल तो देखा तो इस टाइम इस साल में तो ऑलमोस्ट ट्वेंटी परसेंट टूरिस्ट का, का संख्या बढ़ गया एट द सेम टाइम सा रेवेन्यू कलेक्शन भी तो भी ज़्यादा हो गया तो एक संख्या बता रहा था तो पिछले साल में ऑलमोस्ट पंद्रह हज़ार लोग है ना ये तीन तीन महीने में तो है ना पार्क विजिट किया था बट इस साल सो so अप्रैल मई जून पक तो, तो तीनों महीने पकड़ा तो ऑलमोस्ट सेवेंटीन थाउजेंड एट हंड्रेड थर्टी टू टूरिस्ट पार्क विजिट किया ऑलमोस्ट तो पिछले साल रहता था थर्टी वन पॉइंट सिक्स सिक्स रेवेन्यू कलेक्शन हो गए थे तीन महीने में बट इस टाइम तो ऑलमोस्ट ग्यारह लाख बढ़ गया था ऑलमोस्ट फोर्टी टू पॉइंट वन सेवन लाख तो रेवेन्यू कलेक्शन हो गया यूजली फॉरेन टूरिस्ट का तो संख्या कम रहते हैं बट इस टाइम में लास्ट ईयर से तो तो हम लोग है ना फॉरन टूरिस्ट भी है ना कुछ लोग है ना पार्क विजिट किया है जो भी टाइगर रिजर्व का टूरिज़म रहता है टाइगर साइडिंग का डायरेक्टली डिपेंडेंट रहता है ऐसा देखो तो कर, तो फ्रॉम लास्ट दो तीन तीन महीने से तो ना स्पेशली नागजीरा ब्लॉक में सो टाइगर साइटिंग का तो बहुत अच्छा हो गया तो स्पेशली वो टूरिस्ट का तो इन्फ्लो है ना ना नागजीरा ब्लॉक में तो वो भी ना पीटे और चौरका मारा गेट में तो टूरिस्ट तो इन्फ्लोज बहुत ज़्यादा था न्यूज़ रिपोर्टर चेतन समृत तास गोंदिया